मला काय समजलं नाही की का एवढी चिडाचिड चाललेली आहे. अरे करायचं काय आता, सगळेच्या सगळे इकडे आले तर आम्ही काय करायचं. बरं तुमचं सुद्धा तेच चाललं होतं ना काल, पण त्या प्रफुल्ल पटेल साहेबांनी सांगितलं ना 2004 काहीतरी चाललं होतं, तेव्हापासून चालूच आहे ना. आता या अनेक गोष्टी तर मलाही माहिती नाहीत, यातल्या काही गोष्टी त्यांना माहिती आहेत प्रफुल्लभाईंना, काही गोष्टी यांना माहिती आहे, मला फार थोड्या गोष्टी माहिती आहेत. पण जेव्हा माहिती पडलं तेव्हा म्हटलं अरे मग आता तळ्यात मळ्यात करायच्या ऐवजी अरे काय एकदाचा निर्णय घ्या. सगळ्यांनी सह्या केल्या, किती 54 आमदारांनी, बाकीच्या अनेकांनी, खासदारांनी सुद्धा. चला म्हणे जायचं सुद्धा ठरलं ना. हे ही मंडळी चालली होती ना, ते जयंतराव पाटील, हे अजित दादा आणि प्रफुल्लभाई, विमानं तयार, शेवट शेवट एक विमान इकडे तिकडे कुठे तिकडून तिकडे तिकडे काय जायचं यांच्या पद्धतीप्रमाणे. आणि परत जयंतरावांना काय वाटलं, परत जाऊन विचारावं साहेब विमान तयार आहे तर आता मी विमानात बसायला जातो. आता साहेब म्हणाले विमान तयार आहे, विमानात बसायला चालेल. अरे थांबा थांबा म्हणे, नका बसायला जाऊ, थांबा जरा इथं. परत एकदा झालं नाही ना राव, या अनेक वेळा झालं. मी मागे सांगितलं तुम्ही एकदा एखाद्या व्यक्तीला एखाद्या पक्षाला हो म्हणून सांगितलं आणि नंतर तुम्ही मागे सरलात तर एकदा ठीक आहे हो, एकदा दोनदा तीनदा चारदा पाचदा तेच तेच तेच. पर काय चुकलंय, अडचण काय आहे, आम्ही काय आमचा पक्ष सोडला? आम्ही आमच्या पूर्वीच्याच फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गानं जाणार आहोत. आमचा पक्ष जो आहे वेगळा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे त्याचं नाव आहे. काय अडचण आहे मला समजत नाही. हे गेले यांचं काय मार्ग बदलला, आमचा काय मार्ग बदलला? नितीश कुमार त्यांच्याकडे जाऊन आले बीजेपी बरोबर, काय झालं? आहे त्या ठिकाणी आहेत, मार्ग काय बदलला त्यांचा? जयललिता पण गेल्या होत्या, नवीन पटनाईक पण, मेहबूबा मुफ्ती त्या सुद्धा. मग यांची विचारधारा बदलली का? ते त्यांच्या विचारधारानेच काम करतात, पण अलायन्समध्ये जे आहेत ते बीजेपी बरोबर गेले. आम्ही सुद्धा जे आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली बीजेपीच्या सरकारमध्ये गेलो. त्याच्या अगोदर आम्ही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबर सरकारमध्ये गेलो. म्हणजे आम्ही शिवसेनेचे झालो का? नाही. म्हणजे आमची विचारधारा बदलली का? नाही. तसं पाहायला गेलं तर शिवसेना आणि बीजेपी विचारधारा जवळपास सारखीच आहे. मग तिकडे बसलं तर चालतं, मग इकडे बसलं तर का चालत नाही? बरं तुमच्याच मनात 5-7 वेळा आलं का चला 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 आणि ऐन वेळेला तो तुमचा कार्यक्रम रद्द. पण आज जसं सांगण्यात आलं, सर आमदार आहेत, आपले खासदार आहेत, कार्यकर्ते आहेत, विकास हा सगळ्यांचा महत्त्वाचा भाग. महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा टाइम्स टुडे टीव्ही, सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां बेल आयकॉन